राज्य सरकारचं आपलं सरकार पोर्टल आता व्हॉट्सअॅपवरही उपलब्ध होणार आहे। आपलं सरकार संकेतस्थळाच्या माध्यमातून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा आता व्हॉट्सअॅपवरही पुरवण्यात याव्यात। तसंच सर्व सेवा योग्य प्रकारे आणि गरजेनुसार पुरवण्याच्या दृष्टीने सर्व तालुक्यांमध्ये एक साखळी तयार करण्यात यावी, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत। सरकारच्या सेवा सुलभीकरण धोरणाअंतर्गत राज्यामधील नागरिक सेवा संदर्भात आढावा बैठकीमध्ये फडणवीस बोलत होते। बृहन्मुंबई महापालिकेच्या एकाच प्रकारच्या 9 सेवा एकत्र करण्याचे आदेश फडणवीसांनी यावेळी दिलेत। तसंच सेवा पुरवठ्याच्या गुणवत्तेची खात्री करण्यासाठी त्रयस्थ संस्थेमार्फत नियमित पडताळणी करण्यात येणार आहे। असा अर्ज प्रक्रियेमध्ये लागणारी कागदपत्रांची संख्या लक्षणीयरित्या कमी करण्यासाठी नियोजन करण्याचे आदेश देखील फडणवीसांकडून देण्यात आले।